फक्त मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा आणि आमचे लेटेस्ट व्हिडिओज पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. लेटेस्ट अपडेट्ससाठी आमचा इंस्टाग्राम, ट्विटर आणि फेसबुक हँडल्सना फॉलो करा. स्पॉट तर तोच आहे, अजून कसा पत्ता, किती वेळ वाट बघायची. हे मोठे लोक समजतात काय दुसऱ्याला? अरे त्याने स्वतःहून आपल्याला बोलवलं, वेळेवर येता येत नाही काय बरं काम असेल. काय मजाक करता साहेब? नाही. मग काय खरा खुरा गेम करणार आपला? हो. किस खुशी में? तुला माहित नाही? शपथ माहित नाही. खोटं बोलतोयस. मी कशाला खोटं बोले? पण त्याचं काय साहेब, हे जरा डोक्यावरचं टांगतं रिव्हॉल्वर जरा खाली करा ना. आणि याचं काय, तुम्ही मला मारू शकणार नाही. अच्छा का? कारण तो तुमचा पिंड नाही. पण काय माहिती, चुकून जर का चाप ओढला जायचा आणि त्यात या गरीबाचा नाहक जीव जायचा आणि तुम्ही आत व्हायचे, म्हणजे एक साथ दोघांच्या जिंदगी खतऱ्यात, नाही का? त्यापेक्षा असं करा, हे पिस्तूल आहे ना ते थोडं बाजूला करा. आणि तुम्हाला काय विचारायचं असेल ते बिनधास्त विचारा. आणि त्याच्यात जर का आपण काय गुन्हेगार असलो ना आणि आपला काय गुन्हा आढळला, तर बिनधास्त टेकवा तुमचं ते पिस्तूल आपल्या टाळक्यात. तेव्हा मात्र चुकून माकून नाही, जाणून बुजून टेकवा. स्मार्ट आहेस. जन्मताच पाळण्यात ओळखलं होतं मदर आणि फादर. माझ्या मुलाच्या मागे का लागलीस? मी आणि तुमच्या मुलाच्या मागे? अहो तुमचा मुलगा कुठे आहे मला माहीत तरी आहे का? हा आता तुम्हाला मुलगा आहे एवढंच आपल्याला माहीत आहे. तुम्हाला पत्ता मागत होतो, तुम्ही नाही दिलात, सोडून दिला ना. शहाणपणा करू नकोस. आता ह्यात कसला आलाय शहाणपणा? का माझा मुलगा दत्त. मला असं म्हणायचं की माझा मुलगा दत्त म्हणून तुझ्या समोर हजर होणार नाही, तेव्हा तू त्याला शोधण्याचा प्रयत्न सोडून द्या. मला काय कामधंदा नाही का साहेब? का? तुझी हाव वाढली असेल म्हणून कदाचित तू माझ्या मुलाला. काहीतरी काय बोलतो साहेब? बघ बघ, मी तुला भरभरून दिलंय. दिलंय ना, मान्य आहे आपल्याला. मान्य आहे ना? यस. मग माझ्या मुलाचा नाद सोडायचा. साहेब तुमचा काहीतरी गैरसमज होतोय किंवा तुम्हाला आपल्याबद्दल कुणीतरी भडकावून दिलंय. अहो तुमचा मुलगा म्हणजे आपल्यासाठी सोन्याची अंडी देणारी कोंबडी, तिचा आपण असा छळ करू का? आणि आपण अशा धंद्यात ना गंधारी नाही करत साहेब. आणि केलीच तर याद राख, मी तुला जिवंत सोडणार नाही. फक्त त्या मुलासाठीच मी तुला आजपर्यंत खिरापतीसारखा पैसा वाटलाय. तू तुझी सावली जर का त्याच्यावर पडू दिलीस, या रिव्हॉल्व्हरच्या साई गोळ्या तुझ्या फेज्यात उतरवी. आणि मनाविरुद्ध नाही, स्वखुशी नाही. कळलं? काय झालं, चेहरा का पडलाय असा? नाही, कुठे काय. हे बघ, तू माझ्याशी खोटं नको बोलूस. मी लेडीज हॉस्टेलमध्ये राहायचं ठरवलंय. का? हे घर लहान वाटायला लागलं का?
हे घर कुठे लहान आहे. आता चाललेस? उद्या सकाळी जाईन. माझ्यावरचा राग गेला नाही ना अजून? नाही हो, खरंच खरंच माझा तुमच्यावर अजिबात राग नाही आहे. म्हणून मी घर सोडून चाललेस? दुसरंच कारण आहे. काय? लताच्या आईला मी इथे राहिलेलं नाही आवडत. पण तिचा काय संबंध? आली की काय ती? नाही, येणारच. काय? हॅलो हॅलो, माधव का आहे? कधीची वाट बघतीये मी. माझी? मग कोणाची? पण असं विशेष काय आज माझी वाट बघण्यासारखं? का काही विशेष हवंय का? पण खरं सांगू, तू आज जाम खुश दिसतेस. थँक्स. मला वाटलं बेडरेस्ट घेऊन घेऊन सुस्तावल्यासारखी दिसतेय की काय मी. नाही, खुश दिसतेस. म्हणजे तुझ्या खुश होण्याचं कारण मला असं वाटतं की चेहऱ्यावर दिसतंय की माहेरचं कोणतरी येणार आहे. असे कोड्यात का बोलताय? मी असं ऐकलं की तुझी आई येणार आहे. तुम्हाला कोणी सांगितलं? ते महत्वाचं नाहीये. का ते महत्वाचं नाहीये? सांगितलं ना ते महत्वाचं नाहीये. बरं, तुझी आई कशासाठी येणार आहे? पुन्हा वादंग उठवायला वगैरे? म्हणूनच ती येणार नव्हती. नाही, मी तिला माहिती आहे की या घरात येणं हे तिच्या खुद्द जावायला सुद्धा आवडत नाही. तरीही ती येणार आहे? हो, मीच बोलावलंय तिला. का? का म्हणजे काय? आई आहे ती माझी. आणि मी जर तिला इथे बोलावलं तर तुमची काही हरकत आहे का? नाही, माझी कशाला काय हरकत असणार. उलट तूच म्हणतेस, आय मीन तुझीच तक्रार असते की म्हणजे तुझे आणि तिचे वादविवाद होत असतात. तू तिची पाठवणी केली होतीस ना म्हणून. माधव, पाण्यात काठी मारली की पाणी वेगळं होत नाही. खर तर या अशा दिवसात मला आई वाटत अशा कुठल्याही गोष्टीची कमतरता तुला जाणू देत नाही का? म्हणजे तुझ्या सेवेसाठी तत्पर असते ती. माहितीये मला. पण माधव, या दिवसात आपल्याला घरातल्या मोठ्या माणसांची म्हणजे आईचा आधार, आईची माया, खूप धीर वाटतो. पण तो धीर दिला तर ना? माधव, ती माझी सख्खी आई आहे, सावत्र नाही. हे बघ, म्हणूनच सांगतोय मी कुठल्याही प्रकारच्या तक्रारी ऐकून घेणार नाही. मी कसल्याच तक्रारी करणार नाही आणि केल्या तर ती आशाच करेल. म्हणूनच ती घर सोडून हॉस्टेलमध्ये राहायला चालले कळलं ना, धोक्याच्या पूर्वीची सूचना म्हणून. अच्छा, म्हणून तुम्हाला माझी आई या घरात यायला नकोय? हा, अशासाठी वगैरे नाही. पण तुझ्या आईचा स्वभाव मला माहिती आहे, उगाच पुन्हा घरात क्लेश नको म्हणून. तुम्हाला माझी आई जास्त जवळची आहे की आशा? लता, नाही, म्हणूनच तुम्हाला येताना तिने ही बातमी सांगितली की आई इथे यायच्या आधी तुम्ही कायमचा तिचा बंदोबस्त कराल. उगाच काहीतरी बडबड नकोस कळलं ना. मी तिला खूप आग्रह केला तेव्हा तिने मला सांगितलं की तुझी आई येणार आहे आणि तुझ्या आईचं आणि तिचं पटत नाही, त्यामुळे तुला त्रास नको म्हणून ती ही घर सोडून जाणार. आणि तुझी आई येणार आहे हे सांगण्यामागे तिच्या मनात काही वाईट नव्हतं की कुठला कपट हेतू नव्हता. तुला काय अर्थ काढायचा तो काढतो. शेखर, तू रिव्हॉल्वर घेऊन गेला होतास ना? का? सगळं तुला सांगावं लागेल. अरे, बायको आहे मी तुझी, माझ्यावर वॉच ठेवतेस. नवरा रिव्हॉल्वर घेऊन जातोय आणि मी दुर्लक्ष करायचं का? ओके, आय एम सॉरी.
ऐक, पण गोव्यात जो नवीन बिझनेस सुरू केलाय ना त्यात काही माणसं म्हणजे तुला धमकी वगैरे? नाही, धमकी वगैरे काही नाही, त्यांना हप्ता हवाय. हप्ता? म्हणजे कोण आहेत ते लोक? अंडरवर्ल्डची माणसं. अंडरवर्ल्ड? तू घाबरू नकोस ग, मी त्यांना त्यांचा हप्ता देऊन आलो. शेखर, हे बघ, पण शेखर तू तू जाताना पैसे नेले नव्हतेस ना? तू तू रिव्हॉल्वर घेऊन गेला होता? हो, घेऊन गेलो होतो. कशासाठी? शेखर, हे बघ, मी तुला सांगते शेखर, ती त्या माणसाशी दुश्मनी नको. तुला तुला मी सांगते, त्यांना पाहिजे तेवढे पैसे तू त्यांना देऊन टाक. त्यांच्याशी दुश्मनी घेऊ नको शेखर, त्यांना पाहिजे तेवढे पैसे देऊन टाक प्लीज. अगं, ते मागतील तेवढे पैसे द्यायला पैसे काय झाडावर लागले? अरे असं बोलू नकोस रे, तुला पैसे पाहिजे ना तेवढे मी देते. बघ, त्यांच्याशी उगाच दुश्मनी घेऊ नकोस, त्या लोकांना जीवाचं मोल नसतं शेखर प्लीज. तू घाबरू नकोस प्लीज, त्यांना मॅटर सेटल करून आलोय. सेटल म्हणजे? नक्की ना शेखर. आता कुठल्या शब्दात सांगू म्हणजे तुझा विश्वास बसेल? मग तू जाताना सांगून का नाही गेला? तू जाऊ दिलं असतस? उगाच आजचं मरण उद्यावर ढकललं गेलं असत. मरण? मरण म्हणजे अगं, मी एक म्हण म्हटली बस. अगं, आजचं काम उद्यावर ढकललं गेलं नसतं का? बस डोक्यावर टांगते तलवार शेखर. नक्की ना, पण तू ते रिव्हॉल्वर प्लीज. मी रिव्हॉल्वर माझ्या सेफ्टीसाठी घेऊन गेलो होतो. पण तरी बस, आपण झोपूया. बस झाला काय? माणूस आहेस की काय? का रे, काय झालं? नाही म्हटलं, इतका वेळ लागला. मला वाटलं तिकडे साहेबांनी टपकावला की काय तुला? जॉनला? अरे, त्याला दुसरा जन्म घ्यावा लागेल. म्हटलं तुला खास बोलावलंय, त्याच्यासाठी तेही कळे ना. तुला झायला यायला उशीर. तिकडे माझा जीव धास्तावला ना. काय रे, तू त्या व्हाईट कॉलरवाल्यांना भीतोस काय? नाही रे भी, पण तुझी कर्तृत्व इतकी महान आहेत ना, तुला कळणार पण नाही की तुझा गेम कधी करतील त्याचा. अरे, या जॉनचा गेम करणारा अजून पैदा व्हायचा आहे. बघ, जास्त गर्व करू नकोस. म्हणतात ना, गर्वाचं घर खाली. आपलं इथं घर कुठे आहे? तुला नाही कळायचं ते? तर ते जाऊ दे. तुला कशाला बोलवलं होतं साहेबांनी? त्याने मला धमकावायला बोलवलं होतं. का? मला म्हणतो आपल्या पोराचा नाश करून दे, नाहीतर रिव्हॉल्वर मधल्या सगळ्याच्या सगळ्या गोळ्या तुझ्या खोपडीत उतरवीन. म्हणाले तुझा खेळ खलास होत आलाय. अरे, ह्या जॉनला खलास करणार अजून पैदा व्हायचंय. त्याला वाटलं त्याच्या धमकावणीला मी घाबरून जाईन, पण नाही. आता आपण त्याला नाही सोडणार. अरे, तू कोण आपल्याला याद करेल? लता, लता, घे, तुझी औषध घेण्याची वेळ झाली आहे, पटकन औषध घेऊन घे बरं. नकोय मला असं लहान मुलांसारखं करू नको. चल पटकन औषध घे. मला तुझ्या हातचं औषध नकोय. माझ्या हातचं औषध नकोय. हे बघ, गंमत करू नकोस. चल पटकन घे औषध. घे घे, लवकर घे घे. मी सांगितलं ना एकदम, मला तुझ्या हातचं औषध नकोय मरून. हे बघ, हे बघ, तुला जेवढा राग काढायचा ना तेवढा राग तू माझ्यावर काढ प्लीज. प्लीज औषधावर राग काढू नको. तुला माहिती आहे लता, हे औषध तुझ्यासाठी किती महत्वाचं आहे. तुझी तब्येत ठीक नाहीये आणि तू हे औषध घेतलं नाही तर सगळे मला रागवत, डॉक्टर रागवतील, माधव रागवतील. तू तुझी जबाबदारी मी घेतलीये, निदान मला माझी जबाबदारी तरी पार पाडू दे. प्लीज औषध घे. बस झालं,
बस झालंय मोठा होण्याचं नाटक. ढोंगी आहेस तू, तू जशी बाहेरून दिसतेस ना तशी आतून मुळीच नाहीयेस. मी काय केलं? वर मलाच विचार काय केलं म्हणून. सगळं करून सवरून नामानिराळी राहणारी बाई आहेस तू. हे बघ लता, ओके ठीक आहे, तुला माझ्यावर जे आरोप करायचे ना ते आरोप तू कर, पण प्लीज औषध घेऊन घे. तू माझ्यावरच्या रागाने स्वतःला का त्रास देते, स्वतःची का तब्येत खराब करून घेते? चहाड खोरेस तू. चहाड्या करताना कुठे गेली होती का तुझी अक्कल? चहाड्या? मी कसल्या चहाड्या केल्या? वर मलाच विचार काय चहाड्या केल्यास म्हणून. लता तुला आजवर माझ्या चहाड्या नाही दिसल्या. आजपर्यंत मी काना डोळा करत आले. हे बघ, तुला जे बोलायचं ना ते प्लीज स्पष्ट बोल. माझी आई येणार आहे हे माधव ना तूच सांगितलंस ना? हा हो, मी सांगितलं कारण त्यांनी मला विचारलं. यात चहाडी कसली आली? अरे मी इतर वेळी नाही बोलत का? पर्यंत आईच्या येण्याबद्दल माधवनी मला एकदाही विचारलं नव्हतं आणि आजच विचारलं. का? त्यांनी आज मला विचारलं याच कारण तू त्यांना ते विचारायला भाग पाडलं, तू चहाडी केलीस त्यांच्याजवळ. लता मी त्यांना म्हटलं की मी घर सोडून जाते. त्यांनी मला कारण विचारलं म्हणून मी सांगितलं की तुझी आई येणार आहे. तुझ्या आईला नाही आवडत मी. माझी आई तुला खातेच ना? असं काय बोलतेस? तुलाही माहितीये ना की तुझ्या आईला मी नाही आवडत. माझ्या आईवर वाटेल ते आरोप करू नकोस. तू सुद्धा काय कमी नाहीयेस. मी काय केलं ग? नको ग सारखं विचारूस काय केलं काय केलं. तुझ्या सगळ्या गोष्टी माझ्या आईच्या नजरेत आहेत. एकही गोष्ट सुटली नाहीये तिच्या नजरेतून. काय काय केलं ते तरी सांग आता. तिच्या मुलीला डॉमिनेट करून तिच्या जावयाच्या नजरेतून उजवी ठरतेस तू. कुठल्या आईला आवडेल ग हे? प्रत्येक वेळी तू मला दुय्यम ठरवून मला नाउमेद करून माझ्या नवऱ्याच्या नजरेतून उजवी ठरतेस. मी सगळं बघितलेलं आहे. तू माझी मैत्रीण नाहीयेस, वैरीण आहेस. वैरीण सतत स्वतःची पाठ तुटून घेतेस, सतत स्वतःचं कौतुक करून घेतेस. आशा मला तुझं तोंड सुद्धा बघायचं नाही. आय हेट यू. लता तू प्लीज ओरडू नको. हे बघ, तू अशी ओरडली तर तुझा बीपी वाढेल ग. मरे ना कमी, बरंच आहे ना ते तुझ्यासाठी. नाही ग, असं बोलू नकोस. तू प्लीज मला माफ कर, तू ओरडू नको. तू शांत राहणार, मी घालती होई तू. जा. शैला वहिनी, मला तुझ्याशी शेखर बद्दल थोडं बोलायचंय. शेखर म्हणजे पुन्हा काहीतरी गोंधळ केला वाटत. हा माणूस ना तसं काही नाहीये ग. तू त्याची बाजू घेऊ नकोस. आजपर्यंत त्याने जे केलंय ना ते सगळं अंगलट आलंय. आजपर्यंत कोणतं तरी काम धड केलंय का त्याने? लग्नापासून पाहते मी आणि तू त्याला पाठीशी घालतेस ना, म्हणूनच तो जास्त शेप हारलाय. वहिनी अगं खरंच तसं काय नाहीये. मला फक्त ही गोष्ट सांगायची दादाला हिंमत होत नव्हती म्हणून मी तुझ्या कानावर घालते. म्हणजे तू तुझ्या पद्धतीने दादाला सांगशील. हे बघ, त्याने जर गुन्हा केला असेल तर मला त्याची वकिली करायला सांगू नकोस. वहिनी अगं कसं सांगू तुला, खरंच त्यांनी तसं काही केलेलं नाहीये ग. मग वहिनी शेखरला अंडरवर्ल्डची धमकी आली होती. काय सांगतेस काय? हो ना, काल त्याला फोन आला. तो त्यांना हप्ता द्यायला गेला, घरातून जाताना रिव्हॉल्वर पण घेऊन गेला.
मी आल्यानंतर विचारलं तर म्हणाला प्रोटेक्शन साठी नेली होती म्हणून. अरे पण याच्याकडे हप्ता मागायला हा असा कोण लागून गेला? असला कसला बिझनेस करतोय हा? बिझनेस बिझनेस कसला? वहिनी मला खूप भीती वाटते. आधी तो तापट डोक्याचा आहे आणि वहिनी आता कसं सांगू तुला? वहिनी कदाचित हा एखाद्या बिल्डरचा जावई म्हणून तर याच्याकडे आत्ता मागितला नसेल ना? शक्यता आहे. मला वाटतं हे प्रकरण तू त्यांच्या कानावर घालावं. मी अगं हो ना खरं तर मीच दादाला सांगणार होते पण काही केलं हिंमत होईना गं म्हणून म्हटलं की तू त्याच्या कानावर तुझ्या पद्धतीने घाल म्हणजे मला काही सुचत नाहीये. वहिनी प्लीज प्लीज दादाला सांगशील ना? वहिनी प्लीज प्लीज. ठीक आहे मी सांगते त्यांना. थँक्स वहिनी.